चला तर मित्रांनो, घेऊन आलो तुमच्यासाठी आणखी एका नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, फ्लिपकार्टचा एक सेल आला होता 6 ते 10 तारखेपर्यंतचा. तर त्या सेलमध्ये आपल्याला खूप साऱ्या स्मार्टफोनवर चांगला डिस्काउंट पाहायला मिळत होते. तर त्याच सेलमध्ये मी एक फोन कन्सिडर केला आहे. त्या डिव्हाइसचे अनबॉक्सिंग पाहणार आहोत आणि हा डिव्हाइस बेसिकली 10,000च्या बजेटमध्ये खूप चांगला डिव्हाइस आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि माझ्या चॅनल पाहता चाला असाल, व्हिडिओच्या काय सबस्क्राईब बटन दिसेल त्यावर क्लिक करा आणि लगेच बेल आयकॉन होतो त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तुम्हाला नक्की मिळतात. तर मित्रांनो, हा आहे आपला Redmi 8. जसं की तुम्हाला माहिती आहे, फ्लिपकार्टचा एक सेल आला होता, त्यामध्ये आपल्याला खूप साऱ्या स्मार्टफोन्सवर चांगला डिस्काउंट पाहायला मिळत होता. तर बेसिकली 10,000च्या आतल्या बजेटमध्ये हा फोन मला खूप चांगला वाटला आणि त्यामुळे हा फोन मी कन्सिडर केला आहे. तर चला याचे अनबॉक्सिंग पाहू. बेसिकली या डिव्हाइसवर आपल्याला इंडियाचा नंबर 1 क्वालिटी ब्रँड लिहिलेला आहे. इथं आपल्याला खूप सारे की फीचर्स मेन्शन केले आहेत. जसं की याच्यामध्ये आपल्याला क्वालकॉमचं प्रोसेसर पाहायला मिळतं. त्यासोबत 5000 mAh ची बॅटरी दिली आहे. त्यानंतर ड्युअल सेल्फी कॅमेरा आहे आणि डिस्प्लेविषयी काही दिलं आहे. त्यानंतर माझ्याकडे जो व्हेरियंट आहे तो 4GB 64GB चा आहे, सफायर ब्लू कलरमध्ये. तर चला त्याची अनबॉक्सिंग पाहू. पाऊचमध्ये आपल्याला सिमेजेक्ट टूल आहे. त्यानंतर थोडे वॉरंटी कार्ड दिले आहेत. त्यानंतर आपल्याला डिव्हाइस ठेवायला मिळतोय. आता तर खूप प्रीमियम वाटत आहे पहिल्या लुकमध्ये. वाव, डिझाईन खूप मस्त दिली आहे यावेळेस. केलं आहे मेड इन इंडिया डिव्हाइस आहे, तर ही खूप चांगली गोष्ट आहे. तरी फर्स्ट लुकमध्ये हा खूप इंटरेस्टिंग दिसत आहे याचा बॅक पॅनल. तरी मला पर्सनली ब्लू कलर खूप आवडतो त्यामुळे. त्यानंतर बॉक्स कंटेंटमध्ये हे नॉर्मल 10 वॅटचा चार्जर दिला आहे. त्यानंतर आपल्याला टाईप सी पोर्ट पाहायला मिळतो, कारण की डिव्हाइससोबत आपल्याला टाईप सी पोर्ट पाहायला मिळतो. टाईप ए टू टाईप सी पोर्ट आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला बोलूया या फोनच्या बिल्ड क्वालिटीविषयी. बिल्ड क्वालिटी खूप चांगली दिली आहे. बॅक साईडला प्लास्टिक बॉडी आहे, पण हातात घेतल्यानंतर खूप चांगलं फील होतं. तर ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि सुरुवातीला बोलूया ह्या फोनच्या डिझाईनविषयी. बॅक साईडला आपल्याला ड्युअल रिअर कॅमेरा सेटअप पाहायला मिळणार आहे. त्याखाली फिंगरप्रिंट सेन्सर दिला आहे आणि कॅमेराच्या अपर साईडला आपल्याला फ्लॅश पाहायला मिळतो. आणि त्याच्याच खाली आपल्याला रेडमीची बॅजिंग पाहायला मिळणार आहे. तर पोर्ट्स आणि बटनविषयी सांगायचं झालं तर आपल्याला बॉटम साईडला 3.5mm हेडफोन जॅक पाहायला मिळतो. त्यासोबत प्रायमरी मायक्रोफोन पाहायला मिळतो. त्यानंतर USB टाईप सी पोर्ट पाहायला मिळतो. त्यानंतर स्पीकर ग्रिल सुद्धा दिली आहे. लेफ्ट साईड सांगायचं झालं डेडिकेटेड स्लॉट पाहायला मिळतो. अप्पर साईड आपल्याला एक IR पोर्ट पाहायला मिळतो. अप्लायन्सेसला किंवा ACला तर आपण कंट्रोल करू शकतो. तर ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि रेडमीच्या प्रत्येक डिव्हाइसमध्ये ऑलमोस्ट हा फीचर येतोच, तर ही खूप चांगली गोष्ट आहे. राईट साईडला आपला पॉवर बटन मिळतो. त्यानंतर वरी व्हॉल्यूम रॉकर्स पाहायला मिळतात आणि एकंदरीत नीट अँड क्लीन डिझाईन आहे. मित्रांनो, बोलूया आता ह्या फोनच्या डिस्प्लेविषयी. डिस्प्लेमध्ये आपल्याला 6.22 इंचेसची डिस्प्ले साईज पाहायला मिळणार आहे आणि त्यासोबत गोरिल्ला ग्लास 5चं प्रोटेक्शन मिळणार आहे. त्यानंतर बोलूयात ह्या फोनच्या कॅमेराविषयी. कॅमेरामध्ये आपल्या रिअर साईडला 12+2 मेगापिक्सेलचा रिअर कॅमेरा पाहायला मिळतो आणि त्यासोबत 8 मेगापिक्सेलचा सेल्फी कॅमेरा दिला आहे. सेल्फी कॅमेरा थोडा कमी साईडचा दिला आहे, पण ठीक आहे. तर मित्रांनो, बोलूयात आता ह्या फोनच्या डिस्प्लेविषयी. डिस्प्लेमध्ये 6.22 इंचेसची डिस्प्ले साईज दिली आहे आणि HD+ रेझोल्युशन मिळणार आहे आणि त्यासोबत गोरिल्ला ग्लास 5चं प्रोटेक्शन मिळणार आहे. तरी रेडमीच्या डिव्हाइसमध्ये आपल्याला प्रोटेक्शन बाबतीत आपल्याला खूप चांगली काळजी घेतली जाते. परफॉर्मन्स सांगायचं झालं तर ह्या फोनमध्ये आपल्याला क्वालकॉम स्नॅपड्रॅगन 439 प्रोसेसर मिळणार आहे. प्रोसेसर थोडं कमी आहे, पण बॅटरी एफिशियंट पण आहे हा प्रोसेसर. आणि बॅटरीचं सांगायचं झालं तर ह्या फोनमध्ये आपल्याला 5000 mAh ची बॅटरी मिळणार आहे आणि बॅटरीला चार्ज करण्यासाठी नॉर्मल 10 वॅटचं चार्जर आहे आणि 10 वॅटचं फास्ट चार्जिंग सपोर्ट करतो, म्हणजे क्विक चार्ज 3ला सपोर्ट करतो हा फोन. आणि त्यासोबत आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ह्या फोनसोबत आपल्याला P2i कोटिंग पाहायला मिळते. म्हणजे आपल्या फोनवर हलकं फुलकं पाणी जरी पडलं तरी आपल्या फोनला नॉर्मली काही होणार नाही. तर ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि रेडमीच्या ऑलमोस्ट प्रत्येक डिव्हाइसमध्ये आपल्याला ही फीचर पाहायला मिळतं. रेडमीसाठी तर नाही प्लस पॉईंट आहे, तर ही खूप चांगली गोष्ट आहे. त्यानंतर मित्रांनो, बोलूया ह्या फोनच्या प्राइसिंग विषयी. फ्लिपकार्टचा जो सेल होता त्या सेलमध्ये हा डिव्हाइस मला 9,999 म्हणजे 10,000ला हा डिव्हाइस मिळाला आहे आणि 4GB 64GB व्हेरियंट आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला कलर्स ऑप्शन खूप सारे पाहायला मिळतात. ब्लॅक आहे, ब्लू आहे, त्यानंतर रेड आहे आणि खूप सारे ऑप्शन्स आहेत. तर हे खूप चांगली गोष्ट आहे. तुम्हाला हा फोन खरेदी करता असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये येणार, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. आणि काही ऑफर्स पण येत असतात ह्या डिव्हाइसवर, ते तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला हा फोन विषयी काही शंका असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा विसरू नका. आणि चॅनल पाहिजे असेल व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन दिसेल त्यावर क्लिक करा, लगेच बेल आयकॉन पुश करा. आज हे इतकंच मित्रांनो, धन्यवाद.